भाऊसाहेब बांदोडकरांची 48 पुण्यतिथी आणि आयज जे भाऊसाहेब बांदोडकर हो गरीब लोकांचो नेतो आहे. तेणी हांगासर की आमच्या पयलो तो आमचो चीफ मिनिस्टर गोंयाचो आसा आणि तेणी खूबशे तेजे विजन अशें आसलें कितें गरीब लोकांचो हे आसलो तो भाऊसाहेब आणि तेजेच विजन घेवन समज हे आयज इतले मिनिस्ट्री तेजे विजन घेवन फुडें सरलेले जाल्यार आयज इतले हे जावचे करप्शन जावचें नासलें. हेज्या फुडें म्हाका दिसता कितें अशें भाऊसाहेब आमी विजन घेवन फुडें आमी गोंयान बरें करून दाखयतले. भाऊसाहेब बांदोडकरांचे जे विचार असले, जे ग्रामीण भागांत तेंच्यांनी शाळा सुरवात केली, गांवागांवांत भुरग्यांक शिक्षण अवेलेबल केले, तशेंच शेतकऱ्यांक खुबशे तेंच्यांनी स्किम्स हाडले. कूळ मुणकार कायद्या खातीर आयज तुमी पळयतात जाल्यार मामलेदारान कितलेशेच हजारांनी केसीस पेंडींग पडलेले आहात आणि तेची दखल आयज कोण घेनात. कितलीशीच वर्सां ते झगडटात. आयज 2022 गरज आहा हे मोगो पक्ष सत्तेर येवपाक आणि हे गोंयचे राजकारण हातीन घेवपाक. कारण हे बारीक बारीक विशय आहा जे बारीक लोकांचे, बारीक समाजाचे, हे फुडें व्हरपाची गरज आसा. जेणे करून तुमकां सांगल्या प्रमाणे केसीस पेंडींग आहात ते आमचो जर सरकार 2022 येत जाल्यार डेफिनेटली हे फास्ट ट्रॅक केसीस करून बारीक समाजा खातीर काम करतले. परत जर बहुजन समाजाचे सरकार या गोव्यात हाडटलो जाल्यार आमच्याकडे आणि दुसरो पर्याय ना. आमच्याकडे दोन पर्याय आम्ही आमच्या पक्षान तुमच्याकडे दिलेले आहात. जी आरोलकर आणि प्रवीण आर्लेकर आणि महाराष्ट्रातील गोमंतक पक्षाची निशाणी सिंह ह्याच्याबद्दल तुमका सांगची गरज ना. मतदारांनी योग्य तो विचार करप आणि येता त्या निवडणुकीत बहुजन समाजाचे सरकार हाडटलो जाल्यार या दोन उमेदवारांना निवडून दिवप. जे बहुजन समाज एकमेकाच्या हातात हात घालून नांदून हे गोवा स्वतंत्र नांदून आपली उदरनिर्वाह नाहीतर नोकऱ्या हा विषय जो आमच्या गोमंतकात चालू होता ते नष्ट करण्याचं जास्तीत जास्त काम ह्या भाजप सरकारने केलं आहे. आज जी धोरणं केंद्रात राबवली जातात ती गोव्यात आणली जातात, लादली जातात. यासाठी आज गोव्यात भाऊसाहेबांच्या विचारांची गरज आहे, खरी गरज आहे. आणि मी आव्हान आमच्या युवकांना करतोय की या युवकांनी आज राजकारणात सक्रिय व्हायची खूप गरज आहे.